अय्यो आजची रेसिपी आंबा शिरा. आता आंब्याचे सीझन चालू झाले ना व, म्हणून मी पण विचार केलो साधा शिरा का मस्तपैकी आंबा शिरा करूया. पहिल्यांदा गॅस पेटवून एका पातेल्यात जितका रवा त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. मी अर्धा कप रवा घेतलोय, म्हणजे 1 कप पाणी घ्यायचं. हे कोमट करायला साईडच्या बर्नरवर ठेवतो. आता एका भांड्यात अर्धा कप रवा आणि साधारण 2 चमचे तूप घालायचं. तुम्हाला अजून पाहिजे असलं तर अजून घाला, तुमची मर्जी. दुकानातून रवा आणला की नाही, छानपैकी स्वच्छ निवडून मंद आचेवर जरा भाजून ठेवायचं, म्हणजे रवा अजिबातच खराब होणार नाही ना मग. आता इथं छानपैकी गोल्डन कलर येऊपर्यंत भाजायचं. यात मगाचं कोमट पाणी घालायचं. पाणी कोमटच असू द्या, लई तापवू नका. आता जितकं रवा तितकंच अर्धा कप साखर. छानपैकी मिक्स करूया. आंबा गोड असते ना मग, म्हणून साखर जरा कमी घातला तरी चालतंय. डॅन. आता हिरोची एंट्री. एक हापूस आंबा मिक्सरला लावून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करायचं. आता खूप इम्पॉर्टंट, थोडंसंच मीठ. याच्यामुळे शिऱ्याला आणखी चव येईल ना मग. ट्रस्ट मी, घालून तर बघा तुम्ही. याला आता 5 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायचं. तोपर्यंत ड्रायफ्रुट्स कट करून ठेवतो बाबा. आणि आता यात हिरोईनची एंट्री. दूध 1/4 कप दूध घालायचं. जितकं रवा त्याच्या निम्म. छानपैकी मिक्स करायचं. आता 4 ते 5 मिनिटं मंद आचेवरती शिजू द्यायचं. एवढ्या साहित्यात 2 ते 3 लोकांसाठी शिरा होतं. परफेक्ट. अय्यो किती मस्त केलं की मी. तुमच्या घरात मेंबर जास्त तर मग सामान पण जास्त. इट्स सिम्पल. यात अर्धा चमचा वेलची पूड घालतो. नाही घातला तरी पण चालते बघा, तुमची मर्जी. एका वाटीत शिरा घालून ते असं प्लेटमध्ये घातलो आणि आता ड्रायफ्रुट्स घालून मस्तपैकी गरमागरम खाऊन टाकायचं. थंड झालं तरी खूपच मस्त भारी लागते बघा. आंबा शिरा तुमच्या घरच्यांनाही खूप आवडेल बघा. आंब्याच्या सीझनमध्ये आंबा शिरा नाही तर मग मज्जाच नाही. आंबा शिरा कसा वाटला नक्की कळवा. मस्तपैकी आंबा शिरा करूनच खावा आणि सबस्क्राईब करूनच जावा बघा. मला पण जरा भारी वाटते की हो. आणि भेटूया. बाय बाय, टाटा.